सूर्योदय ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था उंदीरगाव यांच्या वतीने उंदीरगाव येथे हरेगाव परिसरातील सर्व डॉक्टरांचा कोविड काळात चांगले काम केल्याबद्दल सत्कार करण्यात आला। त्या प्रसंगी श्रीरामपूर तालुका भाजपा उपाध्यक्ष व सूर्योदय पतसंस्थेचे संचालक डॉक्टर मोठे हे बोलत होते की कोरोना काळामध्ये सर्व जगातील व्यवहार बंद असताना व त्याचप्रमाणे सर्व मंदिर देखील बंद असताना अशा परिस्थितीमध्ये फक्त दवाखाने आणि मेडिकल उघडे होते आणि म्हणून हॉस्पिटल म्हणजे मंदिरे आणि हॉस्पिटलमध्ये काम करणारे डॉक्टर म्हणजे देव सर्व जगातील रुग्णांना उपचार व आधार धीर देण्याचे काम केले। म्हणून डॉक्टर म्हणजे देव नाही पण देवापेक्षाही कमी नाही असे उद्गार डॉक्टर मोठे यांनी सत्काराच्या वेळी काढलेत। या प्रसंगी डॉक्टर कमलेश बोरा, डॉक्टर मोहन लक्ष्मण, डॉक्टर विक्रांत खरात, डॉक्टर सचिन टाके, डॉक्टर संजय नवथर, डॉक्टर शहा, त्याचप्रमाणे मेडिकल स्टोअरवाले श्री बांद्रे, श्री गलांडे, श्री बळगट, त्याचप्रमाणे पाटील साहेब, वसुली अधिकारी महाराष्ट्र शासन, वकील टाके भाऊसाहेब, पत्रकार सतीश वैजापूरकर या सर्वांचा हार ट्रॉफी व प्रमाणपत्र देऊन सत्कार करण्यात आला। या प्रसंगी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्रीरामपूर नगर माजी उपनगर अध्यक्ष व संस्थेचे विद्यमान चेअरमन भाऊसाहेब मोळे हे होते। यावेळी डॉक्टर मोहन श्री ताके, सूर्योदय पतसंस्थेचे संस्थापक श्री दिलीपराव गायके, भाऊसाहेब मोळे, सातदिवे मॅडम आदींनी आपले मनोगत व्यक्त केले। यावेळी श्री निकडे, गोरे वाघ आदी उपस्थित होते। सूत्रसंचालन प्रवीण उघडे यांनी केले तर श्री पंडित यांनी आभार मानले। बहुजनांचा आवाज